या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। राजापूर बारसू इथं रिफायनरी प्रकल्पाला तीव्र विरोध होतोय। मंगळवारी याचा उद्रेक पाहायला मिळाला। आता यावरून सत्ताधारी विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना पाहायला मिळाल्या। त्यातच ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलं होतं। ठाकरे गटाकडून विरोध होत असतानाही आमदार राजन साळवींनी रोजगाराच्या मुद्द्यावरून समर्थन दिलं होतं। मात्र सॉइल टेस्टिंग सुरू झाल्यापासून नागरिकांचा विरोध होत असताना राजन साळवी यांची मात्र चुप्पी होती। त्यामुळे राजन साळवी नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलेलं असताना ट्विट करत अखेर त्यांनी मौन सोडलंय। रिफायनरीला समर्थनच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय। ट्विट करत काय म्हणालेत राजन साळवी पाहूया। राजन साळवी म्हणतात, कोकणातील बेरोजगारीच्या मुद्द्यावर प्रकल्पाला समर्थनच। माझ्या विरोध करणाऱ्या नागरिकांना प्रकल्पाची बाजू पटवून प्रशासनाने द्यावी, त्यांच्यावर अन्याय करू नये। यात त्यांनी उद्योग मंत्री उदय सामंत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील टॅग केलंय। पुन्हा एकदा पाहूयात हे ट्विट नेमकं काय आहे। कोकणातील बेरोजगारीच्या मुद्द्यावर प्रकल्पाला समर्थनच। माझ्या विरोध करणाऱ्या नागरिकांना प्रकल्पाची बाजू पटवून प्रशासनाने द्यावी, त्यांच्यावर अन्याय करू नये। या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे। त्यातच उद्योग मंत्री उदय सामंत यांनीही समर्थनासाठी त्यांचे आभार मानले। पाहूयात काय म्हणालेत उदय सामंत। राजन साळवींची जी भूमिका आहे तीच शासनाची भूमिका आहे। तिथल्या शेतकऱ्यांनी, तिथल्या प्रकल्पग्रस्तांनी शासनाबरोबर चर्चा करावी, डायलॉग करावा, संवाद करावा आणि जे एक चित्र जिल्हाधिकारी आणि आमचे पोलीस अधीक्षक हे दंडुकेशाही करतायत असं दाखवलं जातं, तर त्यांचा देखील या सगळ्या लोकांशी डायलॉग आहे त्याच्यापेक्षा जास्त संवाद करण्याच्या सूचना माझ्याकडनं दिल्या जातील। पण राजन साळवी साहेबांनी शासनाच्या भूमिकेचं समर्थन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो। त्यामुळे आता यावर विरोध करणाऱ्या ठाकरे गटाची नेमकी काय भूमिका असेल, उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgat. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa Kokan आपलंच असा। अखेर रिफायनरीच्या मुद्द्यावर ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांनी मौन सोडलंय। स्थानिकांच्या विरोधानंतरही आपलं समर्थनच असल्याचं ते म्हणालेत। यावरून उद्योग मंत्री उदय सामंत यांनी त्यांचे थेट आभार मानले। पाहूया। राजन साळवींची जी भूमिका आहे तीच शासनाची भूमिका आहे। तिथल्या शेतकऱ्यांनी, तिथल्या प्रकल्पग्रस्तांनी शासनाबरोबर चर्चा करावी, डायलॉग करावा, संवाद करावा आणि जे एक चित्र जिल्हाधिकारी आणि आमचे पोलीस अधीक्षक हे दंडुकेशाही करतायत असं दाखवलं जातं, तर त्यांचा देखील या सगळ्या लोकांशी डायलॉग आहे त्याच्यापेक्षा जास्त संवाद करण्याच्या सूचना माझ्याकडनं दिल्या जातील। पण राजन साळवी साहेबांनी शासनाच्या भूमिकेचं समर्थन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र,
विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं पाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. बारसूतील रिफायनरीचा मुद्दा तापत असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी थेट शरद पवारांची भेट घेतली. या भेटीत नेमकं काय घडलं हे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्टच सांगितलं. पाहुयात काय म्हणाले उदय सामंत. एक लक्षात घ्या, शरद पवार साहेब हे महाराष्ट्र राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. त्यांचं मत हे मी सांगू शकत नाही, परंतु उद्योगमंत्री म्हणून नक्की काय काय 2-3 दिवसामध्ये घटना घडलेल्या आहेत, 8 दिवसामध्ये कशा प्रशासनानं बैठका घेतलेल्या आहेत, ही सगळी माहिती नाट्य परिषदेची जर बैठक असली तरी ती संपल्यानंतर मी पवारसाहेबांना दिलेली आहे. आदरणीय पवारसाहेबांनी काल फोनवरनं जी माझ्याबरोबर चर्चा केली त्याचं सकारात्मक ब्रीफिंग मी शरद पवार साहेबांना केलेलं आहे. त्याच्यातल्या सूचना शरद पवार साहेबांनी ज्या केलेल्या आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून सकारात्मक दृष्ट्या आम्ही पुढे जातोय. कारण त्यांचा अनुभव पाहता ते 2 वेळा देशाचे मंत्री राहिलेले आहेत, डिफेन्स मिनिस्टर राहिलेले आहेत, मुख्यमंत्री 4 वेळा राहिलेले आहेत. अनेक जागांचं ॲक्विएशन त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या अनुभवाचा उपयोग सरकार नक्की करून घेईल. परंतु ज्या पद्धतीने एक निगेटिव्ह वातावरण तयार केलं जातं आहे ते वातावरण राजकीय पक्षांनी करू नये, ही भूमिका उद्योगमंत्री म्हणून माझी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. बोलो त्यांना. होय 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 होय. खासदार काय बोलवतात आहे. होय होय होय. काय करूया? एक मिनिट थांबा. थांबा. या. हो या. हे मागे या. साहेबांना. जरा बाजूला. काय झालं? इंचार्ज कोण आहे? थोडा पाठी गेला. अरे मोबाईल पाठी. कोण आहे? हा देतो. आहे जरा थोडं मागे ना. हा कोण आहे? टॉपर. हो तुमचे सिनियर कोण आहेत? खासदार देवाले. हो मागे आपल्याला त्या लोकांना भेटायचं. हो कोण जबाबदार पाटील जबाबदार कोण? सिनियर कोण? इथे मी ऍडिशनल एसपी आहे ठाणे ग्रामीण पॉइंटला नाही. माझं बोलणं झालेलं आहे. दिसून देत खासदार साहेब दिसून देत. ऍक्च्युली इतके लोक आपल्याच गाडीतून जा, फक्त आपले 4-5 जण एवढे आम्ही सोबत. माझ्या बरोबर 4 गाड्या असतील
आम्ही लोकांचे बाहेरचे कोण नाही आहे, हे सगळे इथलेच आहे. बरोबर आहे सचिन. 4-5 जणांना जाऊ देता येईल आपल्याला. आपल्या 4-5 जण सर आमची रिक्वेस्ट आहे, आपल्याला आपल्या 4-5 जणांना आणि आपल्याला येता येईल. आम्ही सोबत येतो, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला प्लीज नाही जाऊ देता येईल. इट्स माय रिक्वेस्ट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. आज सकाळी बारसू गावामध्ये जिथे रिफायनरीचं काम सुरू आहे तिथे काही जे आंदोलन ग्रामस्थ करतायत त्यांना भेटण्यासाठी आज विनायक राऊत तिथे गेले होते, त्यांच्या काही सहकार्यानं घेऊन. मुळात विनायक राऊत आताच कसे गेले, कारण का तिथे आता कॅमेरा लागले. हे जे काही 100-150 लोक आहेत ते काही महिन्यांपासून त्यांचा विरोध आहे या प्रकल्पाला. ते ठराविक काही लोक आहेत, पण तेव्हा विनायक राऊत त्यांना भेटायला गेले नाही. अचानकपणे विनायक राऊत आज कॅमेरा त्यांना दिसलं, त्यांना कोणीतरी सांगितलं की आता कॅमेरा लागलेत, आता तुम्ही गेलं पाहिजे. अचानकपणे ते तिकडे गेले आणि आम्हाला ग्रामस्थांना भेटायचं असं करून त्यांना पोलिसांनी आतमध्ये पाठवलं. तिथे जिथे त्यांनी भेट घेतली तिथे उद्धव ठाकरेंना फोन जोडून दिला आणि ती बातमी मग बघितली की उद्धव ठाकरे त्यांना असं बोलले की मी अख्खी शिवसेना तुमच्या मागे उभी करतो. आता मला आश्चर्य वाटलं, ह्या माणसाच्या मागे शिवसेना आहे कुठे? कुठली शिवसेना हा उभी करणार? मुळात ह्याच्याच मागे ह्याचा पक्ष नाही, ह्याच्या पक्षाला आता नाव नाही, ह्याला चिन्ह नाही. कुठला पक्ष उभा करणार? म्हणजे हवेत गोळीबार हे नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरेंनी केलं. त्याला काय हातपाय त्यांच्या त्या कुठल्याच प्रतिक्रियेला नसतात, स्टेटमेंटलाही नसतात. पण असं असताना प्रशासन एका बाजूने समजवण्याचं काम करत आहे आणि आग लावायचं काम, काड्या लावायचं काम हे विनायक राऊत सारखी लोक करत आहेत. काही अफवा उलटसुलट तिकडे येत आहेत, पण पालकमंत्री समजवण्याचं काम ग्रामस्थांना करतायत. तिकडचे प्रशासन जे काही अधिकारी आहेत प्रशासकीय ते समजवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यातून हा प्रकल्प उभा करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि त्याला योग्य दिशा मिळेल लवकरात लवकर. हे आपल्यालाही बातम्यांमध्ये कळेलच. पण विनायक राऊत सारखी लोक भडकवण्याचा जो काही प्रयत्न करत आहे ते त्याला काही यश येणार नाही, आम्ही त्याला यश येऊ देणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम,
लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. एक गोष्ट म्हणजे पोलीस सर कशासाठी आहे? पोलीस कशासाठी आहे? आमच्या याच्यासाठी संरक्षणासाठी ना, की त्यांना संरक्षण करताय? हा, मग त्यांची दलाली का करतात? हाच माझा पॉइंट आहे. बरोबर ना? आता आम्ही तिथे गेलेलो, आम्ही त्यांना काय नाही, आम्ही फक्त एवढंच सांगणार. मी त्यांना जीव तोडून सांगत होते, तुमच्याशी आमचा काही संबंध नाही, आमचा तुमच्याशी संबंध नाही. आमची जमीन आम्हाला तिथे जाऊन बसू द्या. एकदम पाठी गेले आणि सर्व घोळक्याने आले आणि खेचाखिची करायला लागले. आणि हा, तिथे गेल्याच्या नंतर समोर गेलेला होता, बोलले की तुम्हाला अजून 7 दिवस ठेवणार आम्ही. म्हटलं 7 दिवस का, आम्हाला महिनाभर ठेवा. आम्हाला म्हटलं काय फरक पडत नाही, आम्हाला जेवण घेऊन आले. आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला तुमचं जेवण नकोय, आम्ही भिकारी नाही आहे, आम्ही इथे विरोध करायला आलोय ना, मग विरोधच करणार. तुमच्या इथे अन्न खायला नाही, आमच्याच परत आम्ही इथून जाताना आम्ही पोलिसांवर हल्ला केला नव्हता. आम्ही सर्व बायका एकत्र जात होतो की नाही? आम्ही सर्व बायका एकत्र जात होतो. फक्त काय, जमीन आमच्या हक्काची आहे की नाही, आम्ही तिथे फक्त आमच्या संरक्षणासाठी जातो, म्हणजे जमिनीच्या संरक्षणासाठी जात होतो. सगळे पोलीस आले, एकत्र आले आणि आम्हाला मारायला लागले. माझ्या डोळ्याला पण त्यांची काठी लागली. ती तिथे आजी आहे, काय जणांना दांडी वगैरे मारले. त्यांना आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे करा म्हणून. पोलिसांनी दांडे मारले की महिलांनी? पोलिसांनी. आमच्या हातात काही महिला पोलिसांनी की महिला पोलीसच होत्या. महिला पोलीस. आणि तिच्यानंतर मी काय बोलली, जे कोणी इथे आहेत ना आमदार, त्यांना इथे बोलवा, जे करणारे आहेत त्यांना. तर त्याच्यातला एक उंचसा ब्लॅक पोलीस होता, तो बोलला हिला पकडा म्हणून. तर लेडीज 2 बायका आल्या, दाद हिसकून माझ्या अंगावर आल्या. म्हटलं हे हात नाही लावायचा, सरळ जाते म्हटलं पुढे. त्यांना सरळ बोलली, गेली पुढे. आम्हाला अगोदर तात्काळ ठेवलं, पाणी नाही तिथे की काय नाही. जेव्हा कलेक्टर साहेब आले तेव्हा बोलले पाणी घ्या. म्हणजे ते आले त्यांना दाखवायला का आम्हाला इथे बसवून ठेवलं कशासाठी? मग आम्ही कलेक्टर साहेब काय बोलले नाही, तिथे होते. आणि त्याच्यानंतर मी बोलायला गेली तेव्हा सांगत होते तोच विषय घोळून तुम्ही बोलता. आणि सांगत होते की हे चांगल्यासाठी आहे. तुम्हाला इथे कुणाला भाड्याने आणलंय काय? सगळ्या बायकांना हे काय बोलले, तुम्हाला इथे भाड्याने आणलंय. अच्छा, हे इथे लेडीज पोलीस पण बोलत होत्या, इथे भाड्याने आणलंय म्हणून. आता या सर्व तुम्ही बायकांना विचारा, कुणी त्यांना भाड्याने आणलंय? या जमीन आपल्या हक्काची आहे की नाही? जमीन हक्काची आहे. आम्ही स्वतः इथे आलेलो आहे. कुणी आम्हाला भाड्याने आणलेलं नाही किंवा कुणी पैसे देऊन आणलेलं नाही. तो चांगल्याचा प्रकल्प असू दे की वाईटाचा असू दे, आम्हाला प्रकल्पच नको आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. एक लक्षात घ्या, बारसूमध्ये आजच्या तारखेला सॉईल टेस्टिंगचं काम चालू आहे. तिथे रिफायनरी प्रकल्प अजूनपर्यंत सुरू पण झालेला नाही. राज्य सरकार म्हणजे आमचे फडणवीस साहेबपासून, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबपासून, उद्योगमंत्री आमचे उदय सामंतपासून, आम्ही सगळेजणच जे सरकारचे प्रतिनिधी आहेत ते त्यांची भूमिका सरळ स्पष्ट आहे की लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय तो प्रकल्प होणार नाही. आणि बारसू असेल किंवा नानरचा भाग वगळून माझा देवगड असेल, राजापूरचा भाग असेल, तिथे जे जुन्या प्रस्तावित भाग आहे तिथे सगळीकडे एकत्र म्हणून तो प्रकल्प येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तो केंद्र सरकारचा मूळ प्रकल्प असल्यामुळे तिथे पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर आमचे राणेसाहेब बसलेले आहेत. राणेसाहेबांनी या संदर्भात संबंधित मंत्र्याशी पण भेटलेले आहेत. तेव्हा आमचे निलेश राणेसाहेब आणि प्रमोद जठार साहेब बरोबर होते. म्हणून सगळ्यांची सहमती घेऊनच, सगळ्यांना विश्वासात घेऊनच
केंद्र सरकार आणि राज्य सरकार तो प्रकल्प राबवणार आहेत. त्याच्यामध्ये कोणालाही एवढं आंदोलन करण्याची काही गरज भासणार नाही, कोणालाही विरोध करण्याची गरज भासणार नाही. आत्ता जे काही विरोध करतायत, जे काही तुम्हाला खासदार विनायक राऊत दिसत आहेत, त्यांच्या तो बाजूला तो वैभव नाईक दिसत आहेत, ते स्वतःची किंमत वाढवत आहेत. खासदार विनायक राऊत आज उदय सामंतांवर आणि त्यांच्यावर टीका करतायत. खासदार विनायक राऊत दिवसा रोज किती उदय सामंत आणि किरण सामंतांना फोन करतात आणि काय काय बोलतात ह्याची एकदा मी तपशीलच जाहीर करणार आहे. किंवा मी अगर खोटं बोलत असेल ना, चला खासदार विनायक राऊतांनी त्यांच्या महिन्याचं जे काही फोन बिल म्हणजे जो CDR रिपोर्ट ज्याला म्हणतो तो जाहीर करावा. एका बाजूला तुम्ही प्रकल्पाचा विरोध करता, दुसऱ्या बाजूला तुम्ही उदय सामंत आणि त्यांच्या लोकांकडून स्वतःसाठी खर्च मागता. असं कसं का होणार आहे? कसं होणार आहे? आणि हे खोटं बोलत असेल तर विनायक राऊतांनी आपलं फोनचं पूर्ण यादी कॉल लिस्ट जाहीर करावी. म्हणून एक लक्षात घ्या, केंद्र सरकारचा प्रकल्प आहे. आमच्या सगळ्यांची भूमिका सरळ स्पष्ट आहे. कोणाच्याही पोटावर लाथ मारून कोणाचाही विरोध सहन करून काही होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊनच, मग बारसू असेल, नाणार वगळून जो काही राजापूरचा भाग असेल आणि माझ्या देवगडचा 2 गावं असेल, सगळीकडे हा ग्रीन रिफायनरीचा प्रकल्प होणार आणि त्याला थांबवण्याची आता कोणामध्ये ताकद नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa Kokan आपलोच असा. विनायक राऊत आणि वैभव नाईक यांनी अशीच भेट एअरपोर्टच्या टायमाला पण विरोध करण्यासाठी दिलेली, अशीच भेट सिवलच्या टायमाला पण दिलेली. आज एअरपोर्टमध्ये जेव्हा एअरपोर्ट सुरू झालं तेव्हा त्याचं उद्घाटन कोणी करायला पुढे आले? जे आज विरोध करतायत उद्धव ठाकरे आहेत आणि विनायक राऊत आहेत. एअरपोर्ट सुरू झाल्यानंतर त्याच्यामधलं लेबर कॉन्ट्रॅक्ट आणि केटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट कोण मागवत होतं? विनायक राऊताची कंपनी. मी कंपनीचं नाव पण देऊ शकतो. म्हणजे आणि त्याच्यानंतर ब्लास्टिंगचा कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतला? वैभव नाईकच्या कंपनीने. म्हणजे हे स्वतःचं घर भरण्यासाठी हे दौरे आहेत, लोकांसाठी दौरे नाही आहेत. आज दौरे करायचे, स्वतः टोकाची भूमिका मांडायची आणि उद्या तो प्रकल्प उभा राहिल्यानंतर हे लोक कॉन्ट्रॅक्ट तिथे घेणार आणि गप्प बसणार. हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे. म्हणजे सिवळ प्रकल्प असो, एअरपोर्टचा प्रकल्प असो, सगळीकडे हे असाच अनुभव झालेले आहेत. हेच 2 प्राणी तिथे पुढे जातात, तिथे विरोध करतात आणि नंतर ह्यांच्याच कंपनीला कशा कॉन्ट्रॅक्ट भेटत हे त्यांनी उत्तर द्यावं ना. खासदार विनायक राऊत कितींदा उदय सामंतांची दिवसभर बोलतात, त्यांच्या भावाशी बोलतात, त्यांनी जाहीर करावं. आणि का बोलतात, कशाबद्दल बोलतात हे पण जाहीर करावं. तसा टोलचा विषय, जिथे जिथे हे लोक विरोध करतात उद्या हे लोकांना तेच कॉन्ट्रॅक्ट भेटण्यासाठी हे लोक आग्रही असतात. म्हणून परत तुम्हाला शेवटचं सांगतो, लोकांचा कोणालाही म्हणजे सगळ्यांना विश्वासात घेऊनच आमचं केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा प्रकल्प पूर्ण करणारच. कोणाचा आता विरोध नाही आहे. हे फक्त सगळ्या गोष्टी जे चालू आहेत ते म्हणजे कोणाचा तरी दाखवण्याचा विषय चालू आहेत. सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल, सगळ्यांना बोललं जाईल आणि हा प्रकल्प पूर्ण होणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21.
महाराष्ट्र शासनामार्फत जागतिक वसुंधरा दिवस 22 एप्रिल 2023 साजरा करण्यात येतोय। त्या अनुषंगानं वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत 22 एप्रिल ते 28 एप्रिल हा आठवडा वसुंधरा आठवडा म्हणून साजरा करण्यात येतोय। या उपक्रमाअंतर्गत सकाळी भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं। दिवसेंदिवस वाढत चाललेल्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतोय। पेट्रोल, डिझेल आणि गॅसवर चालणाऱ्या वाहनांच्या प्रदूषणामुळे वातावरणातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन निसर्गाचा समतोल ढासळत चाललाय। यावर उपाययोजना म्हणून पेट्रोल, डिझेल आणि गॅसवर चालणारी वाहनं न वापरता सायकलचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून नगर परिषदेनं भव्य सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं। ही सायकल रॅली वेंगुर्ला नगर परिषद कार्यालयापासून सुरू होऊन हॉस्पिटल नाका, अग्निशमन केंद्र, स्टेडियम, पॉवर हाऊस, रामेश्वर मंदिर, पिराचा दर्गा, गणपती मंदिर, दाभोली नाका, नगर परिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आले। यावेळी वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, वेंगा बॉयजचे डॉक्टर राजेश्वर उबाळे, इतर पदाधिकारी सहभागी झाले होते। माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत वसुंधरेचं जतन करण्यासाठी, पंचमहाभूतांचे प्रदूषण कमी करण्यासाठी विविध संदेश देणारे माहिती फलक लावून सायकल रॅली काढण्यात आली। या सायकल रॅलीच्या निमित्तानं पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी सायकलचा वापर करावा असं आवाहन यावेळी मुख्याधिकारी कंकाळ यांनी केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। विनायक राऊतांचा पोलिसांनी ताफा रोखला। सर्वेक्षण नव्हे, सॉइल टेस्टिंग, उद्योग मंत्री उदय सामंतांनी थेट सांगितलं। आणि रिफायनरीबाबत विनायक राऊत विरोधकांना भडकवताय, निलेश राणेंचा गंभीर आरोप। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। धन्यवाद।